नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे ना? दिनजयंती कशी गेली? आनंदात ना? आनंदातच जायला पाहिजे. आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे हे कैरीची चटणी. हे कैरीची चटणी आपण करणार आहोत आज. तर याच्यासाठी ह्या दोन कैऱ्या मी साली काढून घेतल्या आहे. हे बघा, या दोन कैऱ्याच्या साली काढून घेतल्या. आता आपण या खिसणीवर खिसून घेऊ. हे बघा, मी ही दोघी कैऱ्या खिसून घेतल्या आहे. अशी छान आंबट गोड चटणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही चटणी खूप छान लागते. आणि हा एवढा गूळ घेतला, या दोन कैऱ्यांसाठी एवढा गूळ घेतला. आणि हे थोडंसं तिखट आणि ह्या हळद आणि जिरं मोहरी. तर आता आपण काय करू, या कैरीला थोडं मीठ लावू. मीठ थोडं जास्तच लागतं यांना आंबट असल्यामुळे. हे मीठ सोडून घेऊ आणि या कढईमध्ये थोडंसं असं तेल टाकू. जास्त नाही, थोडंसं बिलकुल किंचित. हे बघा, आणि हे मोहरी टाकू थोडी. हे बघा, ही मोहरी टाकली. आणि हे थोडं जिरं टाकू. इथे मीठ टाकलेलं आहे. हे मीठ आपण तोडून घेऊ. या मिठाने याला पाणी सुटेल. हे झालंय तयार. कढई जास्त तापली, आपण थोडीशी थंडी करून घेऊ तिला, कारण की हे चटणी जळून जाईल. हिच्यात ही चटणी टाकू. हिच्यात हा गूळ पण टाकून देऊ. आणि गॅसवर ठेवू. आता गॅस मी बारीक केलेला आहे. हे उन्हाळ्यामध्ये कोणाला पण खाऊशी वाटते. हे याच्यात टाकून देऊ. आता याला पाणी सुटलेलं आहे. तो गूळ विरघळायला पाहिजे. याला आपण छान असं परतून घेऊ. मस्त तो गूळ त्याच्यामध्ये विरघळला पाहिजे. असं बारीक गॅस करू. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. 5 मिनिटासाठी वाफू देऊ. हे बघा, हे 2 मिनिटं झालेले आहे. आता आपण थोडीशी हलवून घेऊ हिला. अजून 3 मिनिटं बाकी आहे. आता हा सगळा गूळ विरघळला आहे. बघा किती छान चटणी झालेली आहे. शेतकरी लोक आणतात. बघा, छान अशी झालेली चटणी. छान अशी चटणी तयार झालेली आहे. बघा, हे बघा,
आपण याच्यामध्ये काढून घेऊ बाउलमध्ये. बघा छान अशी रसरशीत आणि सुंदर आणि आंबट गोड छान अशी चटणी तयार केलेली आहे कैरीची. ही मी बनवलेली चटणी जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.